नमस्कार. आपल्या ढवळेच व्लॉग या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. व्हिडिओच्या शेवटी पदार्थांच्या साहित्याची लिस्ट आणि प्रमाण सांगितलं आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज आपण बनवणार आहोत आलू पराठा किंवा बटाटा पराठा. 2 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. बटाटे घेतलेत आहेत मी 5 मीडियम साईजचे. कोथिंबीर ही आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. 1 कांदा घेतलेला आहे, तोही आपल्याला चिरून घ्यायचा आहे. आणि मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याही आपण बारीक चिरून घेणार आहोत. आणि कढीपत्ता, 1 चमचा जिरे, 1 चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा मोहरी. तर लाल तिखट आहे, ते तुमच्या तिखटप्रमाणे तुम्ही घालू शकता. आणि आलं लसूणची पेस्ट. बटाटे मी उकडायला टाकलेले आहेत. आता गव्हाचे पीठ आहे, त्यामध्ये 1 चिमूटभर मी साखर टाकत आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि थोडीशी हळद. हळद ऑप्शनल आहे. आणि 1 चमचा तेल. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण छान मळून घेणार आहोत. पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता 10 ते 15 मिनिट याला मी भिजवत ठेवत आहे, म्हणजे सेट व्हायला ठेवणार आहे. गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता 1 चमचा मी मोहरी टाकून घेत आहे. जिरे, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि कांदा कापलेला. आता हे छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा जरासा आपल्याला लालसर होऊन द्यायचा आहे. आता यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट टाकून घेत आहे आणि कोथिंबीर. आता हे छान आपल्याला मिक्स करायचं आहे. परत आता यामध्ये टाकत आहे मी हळद, लाल तिखट टाकत आहे आणि हिरवी मिरची मी थोडीच टाकली होती आणि थोडासा गरम मसाला. तर छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. परत आता यामध्ये मी चिमूटभर हिंग टाकत आहे. यामध्ये मी थोडंसं हिंग टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं मी चवीपुरतं मीठ टाकून घेत आहे. आता हा बटाटा उकडलेला होता, मी छान तो आता मॅश करून घेतलेला आहे. आता यामध्ये जे आपण फोडणी केलेली आहे, यामध्ये सर्व टाकून घेत आहे मी. आता 1 अर्ध लिंबू आहे, मी छान असं पिळून घेत आहे. आता मी हे छान सगळीकडे लागेल असं मिक्स करून घेणार आहे, म्हणजे एकजीव करून घेणार आहे. आता 5 मिनिट मी हे थंड होऊन देणार आहे. पीठ छान भिजलेलं आहे आपलं. तर आता मी परत एकदा छान मळून घेणार आहे. आता मी हा गोळा घेतलेला आहे, छान मळून घेत आहे. गोल करून घ्यायचा आहे. हे आता पीठ लावून मी थोडंसं हे लाटून घेत आहे. आता मी छान पुरी केलेली आहे. आता याच्यामध्ये मी सारण भरून घेत आहे.
जसं आपण पुरण भरतो तसं आपल्याला बटाट्याचं सारण भरून घ्यायचं आहे पहा. तवा पहा आता मी गरम करायला ठेवलेला आहे. आता पहा छान असा मी उंडा तयार करून घेतलेला आहे. आता तो व्यवस्थित लाटून घेणार आहे मी. पहा आता आपला पराठा लाटून तयार झालेला आहे. त्याला एकदम पातळही लाटायचं नाही आहे किंवा खूप जाडही राहून द्यायचं नाही. पहा तवा गरम झालेला आहे. यामध्ये अगदी थोडंसं मी तेल टाकून घेत आहे. आता मी तव्यामध्ये पराठा टाकून घेतलेला आहे. आता तो व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. पराठा दोन्ही साईडने आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत पहा दुसरा पराठा आपण तयार करून घेणार आहोत. पराठ्यावरती पहा मी तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तूप टाकू शकता किंवा बटरही यूज करू शकता. आता मी दुसरा पराठा लाटून घेत आहे. आता पहा हा पराठा छान आपला भाजलेला आहे. आता मी दुसराही पराठा आता करून घेत आहे. आता मी दुसराही पराठा पहा छान भाजून घेत आहे. पहा दुसराही पराठा मी करून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने मी आता सर्व पराठे लाटून घेत आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे झाले पहा आपले पराठे तयार. आलू पराठा किंवा बटाटा पराठा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.